वसई विरारमध्ये गेल्या 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरूच आहे. अनेक सखल भागात पावसाचे पाणी जमल्यामुळे जनजीवन विस्कळीत होऊ लागलेले आहे. नालासोपारा पूर्व आचोळे रामदेव शेरॉकच्या समोरील रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेला असून सेंट्रल पार्क, तुईज रोड, गालानगर, टाकी रोड, आचोळे रोड पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे तेथील नागरिकांना प्रवास करताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.